are the foreigners, brahmachari, and then after translation, so that time missing some important words. So therefore we are also recollect in recording and that do it. Otherwise we are focused. And the most possibility is by this. He is not a professional translator, so he can make such kind of mistakes and miss the words actually. No, not now. No, no, no. I'm not saying for Is now, the but it understand is about that. obvious. Yeah. Um, Just like that. Leadership. Where to start? So we can I just go through the question because he was asking yes. what is the benefit of meditation. Okay. He was asking that. That's a good place to बरोबर? start. आपण म्हणजे तुमचा प्रश्न होता की ध्यानाचा काय फायदा आहे त्याच्याने ध्यान करायचं बरोबर ना तर आपण इथूनच सुरुवात करूया सो जस्ट आय कन्फर्म अँड वी हॅड द सेम क्वेश्चन व्हाट इज द बेनिफिट ऑफ मेडिटेशन मेडिटेशन के क्या फायदे हैं What are the benefits? You work fixing electricity. Yeah. आप इलेक्ट्रिसिटी का फिक्सिंग करते हो है ना You get customers that are easy to work with and communicate with. तो जो कस्टमर मिलते हैं उनसे बातचीत करना और वो कस्टमर मिलाना आसान है आसानी से होता है not easy to get the customer and not easy to talk to them. Okay. So you get difficult customers as well as good ones. तो आपको कभी कभी डिफिकल्ट जो तकलीफ देने वाले कस्टमर है वो भी मिलते हैं और कभी कभी अच्छे कस्टमर भी मिलते हैं So one of the things that comes from meditation is you're able to sort of see how people are. तर ध्यानामुळे म्हणजे लोक कशा प्रकारचे असतात ते आपल्याला जास्तीत जास्त आपल्या लक्षात येते And therefore you can say, oh, if I say to this person this, they might get angry. And so, no, don't say that. Say it a different way. तर तुम्हाला मग ते लक्षात यायला लागतं की हा जो कस्टमर आहे याला जर मी अशा पद्धतीने बोललो तर त्याला राग येऊ शकते म्हणून मग तुम्ही दुसऱ्या पद्धतीने जर मी सांगितलं याला तर ते त्याच्या लक्षात बसेल असं तुम्हाला कळायला लागतं And that also comes because you are aware of what's going on for you. So when things in the world upset you, yeah, you can say, okay, why am I being upset? That's the way the world is. Rather than blaming the world. तर तुमच्या ते लक्षात यायला लागतं की बुवा म्हणजे आपण इतरांच्या संपर्कात असल्यावर आपण का अपसेट होतो किंवा आतमध्ये काय सुरू आहे आणि त्याची कारणे काय आणि मग आम्ही स्वतःला आपण विचारतो की मी का अपसेट आहे आणि म्हणजे बाहेरच्या लोकांवर पण मी तशा पद्धतीने का व्यक्त होतो आणि आतमध्ये मग माझे जे काही सुरू आहे ते पण माझ्या लक्षात यायला लागतं Yeah, I guess there's so many benefits, but they're very much about how you are, and the changes that happen in you because you meditate. Yeah. तर Just आपण often, sorry, so far from ओके तर आपण म्हणजे जेव्हा ध्यान करायला लागतो तर आपल्या लक्षात यायला लागतं की म्हणजे आपली मिस द पॉइंट okay. Where was I? यू कम टू नो दॅट व्हॉट Yeah. इज गोइंग ऑन इन माइंड So I'm sure you have jobs which are really unpleasant to do, and so you're resistant to do them. तर अशा प्रकारचे कधी कधी काही कामं येतात की जे आपल्याला करायची इच्छा नसते आणि आपण ते करू इच्छित नाही अशा प्रकारची कामं येतात पण करावी लागतात Yeah. I used to be like this
So I would go and do it for maybe 30 minutes and then I'd go and find something else to do. तर माझं असं व्हायचं की मला एखादं काम नावडणारं असायचं पण करावं लागायचं. थोड्या वेळेस करत होतो आणि तिथून कसा पळ काढता येईल तो विचार करून जायचो मी दुसरीकडे. But now, whatever it is, I can just go and do it and say, yes, this is really unpleasant, but I'm okay. So I keep doing it until I get the thing done. पण आता काय होते म्हणजे मी म्हणजे जातो आणि ते काम करतो आणि मी विचार करतो की हो मला हे आवडत नाही पण मला ते केलं पाहिजे आणि मी ते काम पूर्ण करतो आणि पूर्णत्वास गेल्यानंतर म्हणजे मी हे स्वीकारतो की माझी अनिच्छा आहे तरी देखील मी त्यावर काम करतो आणि ते करून मोकळा होतो. आता पळत नाही. We all must have this experience where sometimes we like to do things and sometimes we don't like doing the same thing. तर आपल्याला सगळ्यांनाच अशा प्रकारचे अनुभव आहे ज्या काही गोष्टी आपल्याला आवडतात तर आपण करतो, काही गोष्टी आपल्याला आवडत नाही आपण करू इच्छित नाही. And it's not the activity, it's me that keeps changing. तर ते जे काही कामं आपल्या पुढे येतात ते कामं नाही तर आपण स्वतः बदलतो. कामं बदलत नसतात पण आपण स्वतःमध्ये बदल घडवून आणत असतो ध्यान केल्यावर. So that helpful. So I sometimes find, oh, I've got a nasty job to do, but I don't think, oh God, I don't want to do that. I just think, oh, okay, I'll just do it. So it's easier on yourself every day. तर काही वेळेला मला जरी करावंसं वाटलं नाही तर परंतु हे अशा प्रकारचे कामं आहेत की ते करावेसे वाटत नाही पण आपल्याला त्या गोष्टी करायच्या असतात. पण मुख्य मुद्दा यामध्ये हा पाहायचा आहे की आपलं मन परिवर्तनाकडे जाते, आपण बदलतो. अनिच्छा जरी असली तरी आपण इच्छा निर्माण करून गोष्टींना पूर्णत्वास नेतो. So often the word that's used for meditation is concentration. तर बरेचदा म्हणजे ध्यानाकरिता एक दुसरा शब्द पर्याय म्हणून वापरला जातो ज्याला एकाग्रता म्हणतात. Yeah. But it's not what we often think of as concentration. परंतु हे अशा प्रकारची एकाग्रता नसते ज्या पद्धतीने आपण विचार करतो तशी एकाग्रता नसते. I'm sure all of you had the thing of you have to have an exam coming up. तर So आपण you force yourself to study. तर आपण एका विशिष्ट याच्यातून गेलेलो आहोत की प्रत्येकाला परीक्षेला सामोरं जावं लागलं आणि त्या परीक्षेतून आपण जाणून बुजून मग आपल्याला इच्छा नसली तरी करावं लागतं, परीक्षा द्यावी लागते. Yeah. But that's one form of concentration. तर तो जो म्हणजे एक तो भाग आहे जिथं आपण अभ्यास करतो तो एक प्रकारची ती एकाग्रता आहे. अनेक एकाग्रतेच्या विचारापैकी ती एक एकाग्रता आहे. But the other form of concentration you might be used of less familiar but have experience is that if you're reading a book and it's a really good book and you want to keep reading it, you don't want to put it down. तर अजून म्हणजे त्या एकाग्रतेचं आपण दुसरं रूप पाहू शकतो की एखादी आपण पुस्तक घेतो, ते पुस्तक वाचत जातो आणि आपण वाचतच राहतो कारण ते पुस्तक आपल्याला आवडते. तर ती जी आहे ती पण एक प्रकारची एकाग्रतेचं एक दुसरं रूप आहे. Or movies, people get completely absorbed in movies, don't they? आपण सिनेमाचे उदाहरण घेऊ. काही वेळेला आपण सिनेमा पाहतो त्या सिनेमामध्ये पूर्णतः आपण समाविष्ट होऊन जातो. Yeah. So one form you have to force yourself to do, the other you can't stop yourself doing. तर एक रूप आहे की तुम्हाला मुद्दाम एकाग्रता विकसित करावी लागते. दुसरं आहे की त्याच्यात एकाग्रता विकसित नाही करावं लागत, तुम्हीच त्याच्यामध्ये वावत जाता. So they're a bit difficult to articulate, but the benefits from being able to meditate. तर आपण म्हणजे ध्यानाचे फायदे काय ते आपल्याला अलंकारिक पद्धतीने सांगणं जरासं कठीण आहे. परंतु हे जे उदाहरण आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येते की ध्यानाचे नक्कीच आपल्याला फायदे दिसतात. And even meditation itself may not be very pleasant, but it's always beneficial. तर बरेचदा म्हणजे ध्यान हे खूप आनंददायी असते असं नाही पण लाभदायी मात्र नक्कीच आहे.
but we don't always see the benefit until later. आणि बरेचदा आपण म्हणजे आपल्या त्या लाभांकडे दुर्लक्ष करतो अनिच्छेमुळे. So it needs a lot of tread hard faith, or okay, I'll do this and see what happens later. तर यामध्ये जर आपण मुख्य तत्व पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला दिसून येते की त्यासाठी आपला विश्वास पाहिजे असतो, आपल्यामध्ये श्रद्धा हवी असते की मी हे करायला घेतलेलं आहे, मी श्रद्धेपोटी हे करणार. So then you can notice that most things in life are like this. We didn't really like going to school all that much, did we? But what we got from going to school is how to learn. And that's the greatest thing. तर जीवनातल्या आपल्याकडे म्हणजे बरेचसे असे उदाहरणं पाहायला भेटतात. उदाहरणार्थ आपण शाळेचं पण जर उदाहरण घेतलं तर काही काही वेळेला आपल्याला शाळेला जायला आवडत नाही, पण आपण जातो. पण कशाला जातो? आपल्याला शिकायचं आहे म्हणून जातो. तर एक प्रकारे म्हणजे जीवनातले हे धडे आहेत की जे आपल्याला बरंच काही शिकवतात. यातून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो. So, and the meditation method itself is very simple. You need not to complicate it. तर आपण पाहिलं ना की ध्यानाची जी पद्धती आहे ती अतिशय साधी सोपी आहे. ती अशी काही खूप जटिल नाही किंवा गुंतागुंतीची नाही. So I was going to say, as we've got smirking deep here, we'll start off with smirking practice. तर आता इथं स्मृतिदीप आहेतच आपल्या बाजूला. तर आपण स्मृतीच्या आचरणापासून आपण सुरुवात करूया. So, and yes, it's a very simple thing of observing our breath, right? तर साधी गोष्ट आहे की आपण काय करतो की आपला जो श्वासोच्छ्वास आहे त्याकडे लक्ष देतो, ते बघतो. And so we've got to see that why are we observing the breath? Why do we choose the breath to observe? तर आपण म्हणजे विचार करतो की आपण श्वास का बरं बा आलंबन म्हणून घेतो आहोत, का त्याला निवडलेला आहे. People think it's something magic about your breath, but it's not. लोकांना असं वाटतंय की तुमचा जो श्वासोच्छ्वास आहे काहीतरी बा आता जादू घडणार आहे, पण तसं नाही. We're just using the breath to observe. तर आपण श्वास फक्त लक्षपूर्वक बघण्यासाठी म्हणून त्याचा वापर करतो. And so, in some ways, you come to see you observing the breath. आणि काही क्षणानंतर आपल्या लक्षात येते की तुम्ही श्वासाला ऑब्झर्व करता, त्याकडे लक्षपूर्वक ध्यान देता. Because what happens, it's a way, if your breath isn't there, then you're distracted. तर म्हणजे आपण आपल्या हे लक्षात येते की जर आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे नसलं तर आपण विचलित होतो, इकडे तिकडे भरकटतो. So the breath is there for us to come back to. तर श्वास कशासाठी आहे की आपण जरी भरकटलो तरी परत येण्यासाठी श्वासाकडे लक्ष देणार आहे. Very simple. हे एकदम साधं सोपं गणित. And the first thing you discover about yourself is you've trained yourself over this time that you've been alive to get distracted very quickly and very easily. तर आपण आपल्या अनुभवानं पाहतो की लहानपणापासून आताच्या वयापर्यंत की आपण सहज भरकटतो आणि श्वासाच्या माध्यमाने म्हणजे आपण आपल्या लक्षात घेण्याचा तो प्रयत्न करतो की आपण भटकतो आहोत आणि आपण ते जाणतो आहोत. So, because as I said earlier, we live in the day of mobile phones. तर जसं मी म्हटलं होतं की आपण दिवसभरात म्हणजे मोबाईल फोनच्या संपर्कात राहतो. They've got to be one of the most useful things created by man. आता माणसाने निर्माण केलेला हा जो मोबाईल आहे तो त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या खूप चांगल्या आहेत. But they also have the greatest power of distraction. पण त्याच्यामध्ये एवढी क्षमता आहे की तो तुम्हाला सहज विचलित करू शकते, भरकटवू शकते. So, wouldn't it be nice to be able to have your mobile phone and you choose
when you're going to get distracted or whether you're going to use it for a useful, very useful purpose. तर हे किती म्हणजे रोचक ठरेल ना की आपला मोबाईल आपण भरकटण्यासाठी वापरायचा की त्याला उपयोगासाठी वापरायचा हे आपल्याला ठरवता आलं तर ते किती रोचक ठरेल नाही का. So we could create a method for meditation by using your mobile phone. तर आपण काय करू शकतो We could write down what we're going to do on the mobile phone before we pick it up. तर आपण मग एक प्रकारे कसं आहे की स्वतःला आपण प्रशिक्षित करू शकतो की मोबाईल फोनचा मी कसा योग्य वापर करेल. त्या मोबाईल हाती घेण्याआधीच आपण ठरवू शकतो की मी मोबाईलमधल्या कोणकोणत्या गोष्टीचा वापर करणार आहे. And then we're doing that thing on the phone, and as soon as we think, oh, I'll just have a quick look at WhatsApp or something, आणि मग आपण आपल्या हातात मोबाईल घेतो आणि मग आपण सुरुवात करतो आपल्या कामाला आणि मग असं वाटतं हळूच अरे चला ते आहे ना ते पण पाहिलं पाहिजे and then it jumps out at us. Right, go! आणि मग त्यामध्ये आपण पूर्णतः विलीन होतो आणि एक प्रकारे आपण भरकटून जातो. Okay, very effective, but we haven't done this. हे अतिशय परिणामकारकरित्या घडत असते पण आपल्याला त्याच्यावरच कार्य करायचं आहे. So the mindfulness of breathing, the first stage, possibly done this, is you count before you take the breath in. तर Okay, मग count one, breathe in. Out. Breathe. Count two, breathe in again. Simple. we generally really clearly teach Just after that. yeah. So that's me. So long since I've done it. So shall I translate Make in it the the way right of way English? around. तर मग आपण काय करतो की आपल्या म्हणजे ह्या सगळ्या घटनांमध्ये आपल्या श्वासाचा वापर करतो. मग श्वासाचा वापर आपण कसा करणार आहोत की समजा आपल्याकडे मोबाईल जरी हातात आहे तो बाजूला करा हे काय बोलले मी बोलतोय तर आपण म्हणजे श्वासाचा वापर कसा करणार की पहिल्या पायरीमध्ये आपण आनापानसतीच्या की श्वास आला श्वास पूर्णतः बाहेर पडला आपण अंकमोजणी करतो 1 पुन्हा श्वास घेतला पुन्हा सोडला अंकमोजणी केली 2 असं आपण सुरुवातीच्या पहिल्या पायरीमध्ये करत राहतो किंवा करतो. And maybe we could all do this. There are 3 more stages. Yeah, but let's do a little 5 minutes of the first stage. तर आपण काय करू की ही पहिली पायरी करण्याचा प्रयत्न करू. अजून उरलेल्या 3 पायऱ्या आहेत पण त्या करण्याच्या ऐवजी आपण आधी 5 मिनिटं फक्त ह्या पहिल्या पायरीला करून पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. Because you might find that you get past 10 and that tells you, like the thing jumping out of the mobile phone, that you've got distracted. तर आपण काय करूया की असं म्हणजे श्वास आला गेला 1 श्वास पुन्हा घेतला पुन्हा सोडला 2 असं 1 ते 10 पर्यंत आपण करूया आणि बघूया काय होते ते. म्हणजे आपलं जसं मोबाईलमध्ये आपण वाहत जातो आणि भटकतो तसं होते की आपण पूर्णतः म्हणजे व्यवस्थित 10 पर्यंत असतो आणि पुन्हा परत 1 पासून येतो तसं करण्याचा प्रयत्न करूया. फक्त 5 मिनिटं पाहू कसं होते ते. ठीक आहे. So be comfortable with that. आरामदायक अवस्थेमध्ये स्वतःला ठेवून घ्या. And but there are ways and means of helping you stay concentrated. तर एक प्रकारे हे असे मार्ग आहेत की ज्या माध्यमातून आपण एकाग्रतेच्या संपर्कात राहू शकतो. Because it's a bit like if you can go through the first stage and not get distracted, then there are the 3 other stages which you've been doing all day long are more refined. So I think the second one you put the counting in before, right? तर एक प्रकारे म्हणजे आपण हे पहिल्या ध्यानाचा जो सराव म्हणजे पहिल्या पायरीचा जो सराव केला आणि हळूवारपणे आपण त्यामध्ये एकाग्रता साधू लागलो तर त्याच्या पुढचे जे मग दुसऱ्या 3 पायऱ्या आहेत ते अजून जास्त सूक्ष्म पद्धतीने आपल्याला अनुभवता येतील पाहता येतील. म्हणजे दुसऱ्या पायरीमध्ये मग आपण काय करतो की श्वास घ्यायचे आधी
अंकमोजणी करतो, नंतर श्वास घेतो, सोडतो, पुन्हा अंकमोजणी करतो, अशा पद्धतीने करत असतो. And then the third stage is where you follow the breath from where it first comes in and goes down through your lungs and then comes back out again. तर पहिल्या पायरीमध्ये आपण काय करतो की आपला जो श्वास येतो आहे त्या श्वासाला माध्यम म्हणून श्वास जातो आहे, आतमध्ये आपण अनुभवतो, लंग्समध्ये गेलेला आहे, असं पूर्ण शरीरामध्ये गेलेलं आहे, शरीरात फुगीरपणा येतो, पूर्ण श्वास बाहेर निघतो. ही जी प्रक्रिया आहे एक प्रकारे आपण अनुभवत असतो. Oh, stop the music. Sorry, I was just moving. And then the fourth stage is where you just watch where it comes in and goes out. So it might be the tip of your nose or further down, and the breath just comes fast. So that it's just more refined process, but the same. तर मग आपण जेव्हा मग चौथ्या पायरीचा सराव करतो त्यावेळेला आपण फक्त श्वास घेतो आणि श्वास सोडतो आणि जिथं कुठं आपल्याला स्पर्शबिंदू जाणवतो त्याकडे आपण आपली एकाग्रता विकसित करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे अतिशय सूक्ष्म असते, अतिशय बारीक असते. तर जसं आपण म्हणजे सखोलतेकडे जातो तसं ह्या सगळ्या अनुभवाचे आपण अतिशय सूक्ष्मतेने संपर्कामध्ये राहतो. The main important thing about meditation is just doing it for 5 minutes. परंतु या सर्वांमध्ये जर महत्त्वाच्या ध्यानाच्या बाबतीत महत्त्वाचे तत्व जर पाहण्याचा प्रयत्न केला तर आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सुरुवात आपण 5 मिनिटापासून करू शकतो. And often you don't notice the changes in yourself, but other people will. पण बरेचदा काय होतं की आपल्यातला बदल आपल्याला दिसत नाही तर तो इतरांना दिसतो. I never got on with my mother at all, or my parents. But I remember once I started practicing, I've been practicing maybe five or 6 years or something, and I rang my mother up, and she said, "What happened?" I said, "What do you mean, what happened?" She said, "Well, you're ringing me up." तर Talking to me. मी म्हणजे माझ्या आईचं एक उदाहरण मला आठवते की मी ध्यान करायचो. 5-6 वर्ष मी ध्यान केलं आणि एकदा काय झालं की मी माझ्या आईला फोन केला तर माझी आई म्हणते, का बरं काय झालं तुला? का बरं काय झालं याचा मी काय अर्थ काढू? तर ती म्हणजे नाही तुम्हाला कॉल केला ना, तुम्हाला रिंग केली त्यामुळे. Changes happen, but you don't always notice. तर आपल्यामध्ये बदल घडतो पण आपण त्याला लक्ष देत नाही. पण बाहेरच्या लोकांना ते लगेच आपला बदल लक्षात येतो. You even can learn how to train yourself in all sorts of things as well. तर एक प्रकारे आपण प्रत्येक वेळेला अशा प्रकारच्या बारीक बारीक गोष्टीमधून आपण शिकत असतो आणि परिवर्तनाच्या मार्गावर राहतो. Next time I come back, you'll be driving your 4-wheeler and you won't even think about it. तर कदाचित पुढच्या वेळी मी आलो तेव्हा तुम्ही जी चाकी गाडी आहे तुमची 4 व्हीलर ती चालवाल आणि तुम्हाला त्याचा विचार पण करावा लागणार नाही. Distraction. In others, It's a third story when Buddha saw it with his eyes. After that, yes. अच्छा इधर कव्वाली के साथ लेके जाते क्या गाड़ी को? वयस्कर व्यक्ती असल्यामुळे आईकडे पुढे असल्यामुळे असं देतात का? They will follow. म्हातारे बाबा आहेत त्याच्यावर. Yeah. Very good. Fourth time. अरे सजवून घेऊन चाललंय. काही प्रश्न आहे? So it's such a good sign that you're all just sitting here. तर हे चांगलं चिन्ह आहे की आपण सगळे इथं म्हणजे स्थिर आहोत. I had a thought when we first started because out
outside the shrine room at the retreat centre in Sydney, they put a big water tank and a pump. Quite a little electric pump. तर सिडनी जे बुद्धिस्ट सेंटर आहे त्याच्या बाजूला म्हणजे आम्ही असं ध्यान करत असतो आणि बाहेर तिकडे एक म्हणजे याचा पंप आहे पाण्याचा पंप मोटर